पीबीएस न्यूज चॅनलच्या ओळख कलावंतांची या नवीन सदरामध्ये आपण आज एका गुणी कलाकाराची ओळख करून घेणार आहोत। या कलावंतांचं नाव आहे सौ मंजुषा श्रीधर देशपांडे। स्वर साधनाच्या माध्यमातून मंजुषा देशपांडे यांच्या आवाजाची रसिकांना मोहिनी। स्वर साधना म्युझिकल ग्रुपच्या माध्यमातून मंजुषा देशपांडे यांच्या आवाजाची रसिकांना मोहिनी। स्वर साधना ग्रुपच्या निर्मात्या सौ मंजुषा श्रीधर देशपांडे यांच्या सुमधुर गीतांनी संपूर्ण मराठवाड्यातील रसिक श्रोत्यांना मोहिनी घातलेली आहे। सुमधुर आवाजाची देणगी लाभलेल्या सौ देशपांडे यांनी गांधर्व मंडळाची संगीत विशारद ही पदवी संपादन केलेली असून स्वरसाधना म्युझिकल ग्रुपच्या माध्यमातून त्यांचे संपूर्ण मराठवाडाभर कार्यक्रम सातत्याने होत असतात। स्वरसाधनाच्या माध्यमातून भावगीते, भक्तिगीते, देशभक्तीपर गीते अशा सदाबहार गीतांची रसिकांना मेजवानी मिळते। स्वरसाधना संगीत विद्यालयाच्या त्या संचालिका असून अनेक विद्यार्थी त्यांच्याकडे संगीताचे धडे घेत आहेत। अंबाजोगाई, जिल्हा बीड तसेच परिसरामध्ये त्यांचा मोठा शिष्य परिवार आहे। सुगम तसेच शास्त्रीय गायनाच्या अध्यापनात त्यांचा विशेष हातखंड आहे। सौ मंजुषा देशपांडे यांना सांगीतिक प्रवासामध्ये अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलेले असून त्यांच्या या सांगीतिक प्रवासास पुढील वाटचालीस पीबीएस न्यूज चॅनलच्या वतीने हार्दिक शुभेच्छा। पीबीएस न्यूज चॅनलसाठी सचिन होवाळ।